Okay. Now, all of you, please make the title of unit number 2, Understanding Harmony in the Human Being and Harmony in Myself. Just make the title, Understanding Harmony in the Human Being - Harmony in Myself. Okay, now in that title, maybe you will find a one new word, which is nothing but the harmony. Now, what is exact mean by that harmony? And the title is like that, Understanding Harmony in that Human Being and that Harmony in Myself. If you try to find out it's a dictionary meaning, then that meaning of a harmony is nothing but susamvad. We call it in Marathi, we call it a susamvad. That harmony in myself, it means that I must have the discussion with myself. I must understand the myself first, harmony in myself. And then harmony in that human being, it means that I can understand correct to all human being. That is nothing but the harmony in the human being is there. Get it, my point? That harmony is nothing but the susamvad. In Marathi, we call it a susamvad. Please try to understand it. And then, in this topic, we have to understand a very important concept. And what is that concept? Understanding human being as a coexistence of sentient I and the material body. Now, if you try to understand yourself, then definitely you can find the two things in yourself. One is our body and another, which is nothing but I. Jala apan Marathi madhe mhanto me. Can you understand that the body and that I, these are the two different things? Do you agree with me? Yes, sir. Yes, sir. Absolutely correct. Because our body is a materialistic. It's a material. Body mhanje kay? It's a material. It's a chemical thing is there. It's a chemical material. And that I is a different. But the fact is that the body and the I exist together. So that we call it is a human being. Otherwise, simply, if you separate it, I from the body, does it mean by that human being? Absolutely no. If the I is not present in the body, we cannot say that it is a live human being. Get it, my point? So this is the fact is that the I and the body, though it is two different things, but they always exist together. That's why the first point it is given here, understanding human being as a coexistence of sentient I and the material body. You need to understand that our body is a materialistic body. Get it, my point? As I mentioned here, the body and I are the two different things. How you give the justice for this sentence? Because the need of the body is different and the need of I is different. This is the basic difference between I and body. The need of a body is different and the need of I is different. Can you understand the difference between the body and I? Get it, my point? Now I will ask the few questions to you. Then you have to answer me whether this is the need of a body or it is a need of an I. Get it, my point? Now, my first question is that money. Is it the need of a body or I?
It's a need of eye mantha it me. But of body. Let me clarify all this question, because here the some students answer is a body, and the some students gives that answer as eye. How you can say that the money is needful for eye? What is the proof? पैसा आपल्याला आयशी आयला लागतोय हे कशावरून तुम्ही बोलू शकता? मी ते तुम्हाला बॉडीला कसा लागतो ते समजून देऊ शकतो. सर बॉडीला म्हणजे अन्न पाणी या गोष्टी लागतात ना. पैसा तर माझ्यासाठी असतो, म्हणजे माझ्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसा लागतो. बॉडी माझ्या गरजा म्हणजे अजूनही सांगतो नेमकं काय. पैसा कशाला लागतो आपल्याला? आपल्याला दोन वेळेचं जेवण मिळालं पाहिजे, कपडे मिळाले पाहिजेत, घर मिळालं पाहिजे, बरोबर आहे. मग आता मला सांगा, जेवण, कपडे, घर किंवा इतर फॅसिलिटी, फिजिकल फॅसिलिटी म्हणतो मी, अजून काही फिजिकल फॅसिलिटी असते, ह्या बॉडीची गरज आहे का आईची गरज आहे? बॉडी बॉडी सर. इट्स अ नीड ऑफ अ बॉडी. मग पैसा हा आईला लागतो हे कशावर म्हणू शकतो? आपण मराठीमध्ये म्हणतो, कारण मराठीमध्ये मला पैसा पाहिजे, मला कपडे पाहिजेत, मला याचा अर्थ मराठीमध्ये आय आणि बॉडी कंबाइंड आहे. पण आता आपल्याला त्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत हे लक्षात आलंय. गेट इट माय पॉइंट? आपल्याला माहित आहे द बॉडी इज डिफरंट अँड दॅट आय इज डिफरंट. नाऊ यू आर एबल टू डिस्टिंग्विश बिटवीन देम. त्या आय आणि बॉडी मध्ये तुम्हाला त्याचा डिफरन्स लक्षात आला पाहिजे. तर बेसिक डिफरन्स हा आहे, आपल्याला जी काही फिजिकल फॅसिलिटी पाहिजे ती फक्त बॉडीसाठी हवी आहे. फिजिकल फॅसिलिटी म्हणतोय म्हणजे काय? वी नीड अ क्लोथ, वी नीड अ शेल्टर, वी नीड अ हाऊस, वी नीड अ मनी, वी नीड अ कार, वी नीड अ बाईक, लॅपटॉप, मोबाईल, एव्हरीथिंग इट इज द रिक्वायरमेंट ऑफ अ बॉडी ओनली, not I. Then definitely some question may arise here. Then what is the requirement of I? The requirement of I is a continuous happiness. Baga, mala ananda jhala. Kashala ananda hoto? Body la kalte ananda jhala ite? Kunala kalte? मला आता आज जो मी आहे, म्हणजे आय जो आहे तो थोडा सेपरेट करून घ्या, त्याच्याबद्दल थोडासा सेपरेट थॉट्स घ्या. मला आनंद झाला, मी आज खूप आनंदी आहे, बरं ना. मग ही हे एक थॉट आहे, म्हणजे कंटिन्युअस हॅपीनेस इज अ नीड ऑफ आय. तो आपली आईची नीड आहे. आणि मी आज चांगले कपडे घातलेले आहेत, कशाची नीड आहे? कशाची नीड आहे? इट्स अ बॉडी, बरोबर आहे. माझ्याकडे आज चांगली फोर व्हीलर आहे, इट्स अ नीड ऑफ अ बॉडी, बरोबर आहे. पण आता लक्षात घ्या, आता जरी त्यांच्या गरजा वेगवेगळ्या असल्या तरी आपल्याला माहित आहे, आपण आताच सांगितलंय की दॅट आय अँड बॉडी आर एक्झिस्ट टुगेदर. दॅट्स वाय हिअर आय हॅव रिटन दॅट अंडरस्टँडिंग ह्युमन बिईंग ऍज अ को एक्झिस्टन्स ऑफ I and body. They always exist. म्हणजे मी चांगले कपडे घातले म्हणजे ती बॉडीची गरज आहे, परंतु चांगले कपडे घातल्यानंतर मी आनंदी होतो ही आईची रिक्वायरमेंट. पण जर चांगले कपडे घालून जरी आनंदीत होणार नसेल किंवा काय घातलंय आपण हे जर आपल्याला कळत नसेल तर ती फक्त बॉडीचीच रिक्वायरमेंट आपण कम्प्लीट केली. म्हणजे ह्या दोन गोष्टी आता व्यवस्थित चांगल्या प्रकारे तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत. द रिक्वायरमेंट, द नीड ऑफ अ आय अँड द नीड ऑफ अ बॉडी इज अ टू डिफरंट थिंग, बट दीज टू थिंग्स आय अँड बॉडी ऑलवेज एक्झिस्ट टुगेदर. मग आता मला सांगा, माझा प्रश्न असा आहे की आपण कशावरती फोकस केलं पाहिजे, नीड ऑफ अ आय का नीड ऑफ अ बॉडी?
बरोबर. आणि आपण आज कशावरती फोकस करतो? नीड ऑफ बॉडी. बॉडी. बरोबर. बॉडी. मला मला माहित आहे, मला मी हे पण गोष्ट तुमच्या समोर ठेवतो की बॉडीची पण नीड तेवढीच आवश्यक आहे, परंतु त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला आयची गरज, आयची नीड लक्षात येणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपल्याकडे पैसा असला पाहिजे, घर असलं पाहिजे, कपडे असले पाहिजे, नो डाऊट हे असलं पाहिजे, आणि तेवढे मिळवण्याची कॅपॅसिटी पण आपल्यामध्ये असलं पाहिजे. आय नेव्हर गोज इन अपोजिट टू दॅट पार्ट. पण कंटिन्युअस हॅपीनेस अँड प्रॉस्पेरिटी ही जी काय आईची नीड आहे, याच्यासाठी आपण किती प्रयत्न करतो? जसं की पैसा कमवणे, घर घेणे, गाडी घेणे, लॅपटॉप घेणे, मोबाईल घेणे, याच्यासाठी आपली दिवसभर काहीतरी काहीतरी ऍक्टिव्हिटी, कष्ट असतात, एफर्ट्स असतात. म्हणजे आपण बॉडीची गरज फुलफिल करण्यासाठी आपले एफर्ट्स असतात, तशा प्रकारे आईची नीड फुलफिल करण्यासाठी आपल्याकडून काय एफर्ट्स असतात, पण ते लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण शेवटी आईची नीड फुलफिल करणे ही फर्स्ट प्रायोरिटी आहे. कारण तुम्ही बॉडीची नीड कितीही कंप्लीट केली, जर आईची नीड जर कंप्लीट केली नाही, तर यू विल नॉट हॅपी अँड यू विल नॉट फुलफिल युअर बेसिक अस्पायरेशन. कारण आपल्याला माहित आहे की आपलं बेसिक अस्पायरेशन काय आहे, टू फुलफिल और टू बी इन अ स्टेट ऑफ अ कंटिन्युअस हॅपीनेस अँड प्रॉस्पेरिटी. गेट इट माय पॉइंट? सो दिस डिफरन्स वी मस्ट अंडरस्टँड फर्स्ट, अँड दिस टॉपिक विल हेल्प अस टू अंडरस्टँड द डिफरन्स बिटवीन आय अँड बॉडी. Is it that clear? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Understanding the need of a self and body, sukh and suvidha. Ata te sangilele bagh. Suvidha. Suvidha manje physical facility. Anna, vastra, niwara, paisa, gaadi, mobile, laptop, whatever it may be the facility. It's a suvidha. And sukh. Sukh kashala mantu apan. सुख ही बॉडीची गरज आहे का? नो, इट्स अ नीड ऑफ आय. दॅट थिंग वी हॅव टू अंडरस्टँड. बरोबर आहे. मग या टॉपिक मध्ये आपल्याला या दोन गोष्टीवरतीच फोकस करायचं आहे, द नीड ऑफ आय अँड द नीड ऑफ अ बॉडी, सुख अँड सुविधा. गेट इट माय पॉइंट? अंडरस्टँडिंग द बॉडी एज अन इन्स्ट्रुमेंट ऑफ आय. आताच जस्ट सांगितलं मी, as we know that the body and I are the two different parts, but they exist together. And one more important thing is that whatever the need of I is there, the I will complete its need with the help of a body. लक्ष देते म्हणजे बॉडी आईला जर त्याची गरज कंप्लीट करायची असेल, तर तो बॉडीच्या माध्यमातून गरज कंप्लीट करतो. जसं मी आता सांगितलं की मी चांगले कपडे घातले, ऍक्च्युली कपडे ही बॉडीची नीड आहे, पण जर मी आनंदी झालो तर आईची पण नीड कंप्लीट झाली. परंतु आय हा बॉडीला विचारात न घेऊन तो त्याची नीड कंप्लीट करू शकतो का? आईला फक्त हॅपीनेस हवाय. बरोबर आहे. आय वॉन्ट टू बी इन अ कंटिन्युअस हॅपीनेस. मग हा कंटिन्युअस हॅपीनेस बॉडीला विचारात न घेता तो कंप्लीट करू शकतो का? नो सर. नो सर. दॅट्स वाय दिस सेंटेन्स इट इज रिटन हिअर, अंडरस्टँडिंग द बॉडी एज अन इन्स्ट्रुमेंट. म्हणजे आय हा बॉडीचा इन्स्ट्रुमेंट, साधन. इन्स्ट्रुमेंट म्हणजे साधन, साधन म्हणून यूज करतोय. गेट इट माय पॉइंट? सो इट मीन्स दॅट we should be in a continuous happiness, or I should be in a continuous happiness with the help of a body. That's why the sentence it is written, the body as an instrument of a I. And that's why in a bracket what is written, please read it very carefully, I being the door, seer and enjoyer.
म्हणजे कर्ता पण तोच आहे. कोण आहे? आय. द्रष्टा पण तोच आहे. डोर म्हणजे कर्ता, फील म्हणजे द्रष्टा, आणि एन्जॉयर म्हणजे जो आनंद घेणारा आहे तो पण आयच आहे. मीन्स व्हॉट एव्हर वी विल डू दिस ऍक्टिव्हिटी आय विल गिव्ह द सिग्नल टू द बॉडी. दॅट्स वाय वी से दॅट इट्स अ कर्ता. जे काय करायचंय तो आय डिसाइड करतो. बॉडी एक साधन आहे, बॉडी डिसाइड करू शकत नाही. लक्षात येत आहे? डिसाइड करणारा कोण आहे? आय आहे. गेट इट माय पॉइंट? म्हणजे आज मला खेळायला जायचंय, डिसिजन कोणी घेतलाय? आय न घेतलाय. परंतु खेळायला जाण्याची इच्छा जी आयची आहे ती कशा मार्फत कम्प्लीट होणार आहे? ती बॉडीच्या मार्फत कम्प्लीट होणार आहे. दॅट्स वाय द बॉडी इज कॉल्ड एज अन इन्स्ट्रुमेंट ऑफ आय. म्हणून जे काय करायचंय तो करणारा, आपण जो म्हणतो करता करविता, तो आय आहे. आपल्यामध्ये असलेला आय आहे. बॉडी हे एक साधन आहे. सीर म्हणजे द्रष्टा, म्हणजे बघणारा कोण आहे? हे डोळे, डोळे जे आहेत आपण म्हणतो या डोळ्यामार्फत आपण बघतो, हे डोळे एक माध्यम आहे, बरोबर आहे? पण बघणारा हा आय आहे, म्हणून त्याला म्हणलं गेलंय द्रष्टा, बरोबर आहे? आणि एखादी गोष्ट केल्यानंतर, किंवा आताच एक्झाम्पल की आपल्याला खेळायला जायचंय, परंतु खेळल्यानंतर मिळणारा जो आनंद आहे तो आनंदाचा उपभोग भोगणारा कोण आहे? आय. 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 आता तुमच्या लक्षात आलं बघा, आय अँड द बॉडी. लक्षात येत आहे? म्हणजे अजून तुम्ही जेवढ्या डेप्थ मध्ये जाचाल तेवढ्या डेप्थ मध्ये तुम्हाला त्याचा डिफरन्स लक्षात येईल. आणि हा डिफरन्स लक्षात येणं गरजेचं आहे. तर तो डिफरन्स कशा प्रकारे किंवा कशामुळं लक्षात येणं गरजेचं आहे? का तर आपले 99% एफर्ट्स हे बॉडीची रिक्वायरमेंट फुलफिल करण्यासाठी होते, आपण आयकडे बघतच नाही. पण या टॉपिक मधून तुम्हाला काय शिकायचंय की तुम्हाला आयची पण रिक्वायरमेंट लक्षात येली पाहिजे आणि त्याची फुलफिलमेंट कशी केली पाहिजे हे पण, व्हॉट टू डू अँड हाऊ टू डू हे लक्षात येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हा टॉपिक या ठिकाणी ऍड झालेला आहे. इज इट दॅट क्लिअर? सो यू हॅव आय थिंक अनादर थ्री वर्ड्स हियर. द डोअर मीन्स कर्ता, सीर म्हणजे द्रष्टा, अँड एन्जॉयर म्हणजे भोगता, त्याला मराठीमध्ये म्हणतो भोगणारा. कर्ता म्हणजे करविणारा, द्रष्टा बघणारा, एन्जॉयर म्हणजे भोगणारा. तो आय आहे. अँड हाऊ दॅट आय विल बी द डोअर, सीर, एन्जॉयर विथ द हेल्प ऑफ द बॉडी. दॅट्स वाय वी कॉल द बॉडी एज अन इन्स्ट्रुमेंट. ओके. अंडरस्टँडिंग द कॅरेक्टरिस्टिक्स of activities of eye and harmony in eye. आता मला सांगा, आपल्याला आता सध्या तुम्ही या स्टेज वरती पोहोचलेले की तुम्हाला हे लक्षात येत आहे की आय आणि बॉडी हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मग यातला आपल्याला डिफरन्स लक्षात आलेला आहे की बॉडी ही मटेरियलिस्टिक आहे, त्याला फिजिकल नीड आहे, बरोबर आहे? आणि आय ह्याला पाहिजे कंटिन्युअस हॅपीनेस, बरोबर आहे? मग आता मला सांगा की कोणाची नीड टेम्पररी आहे आणि कोणाची नीड कंटिन्युअस आहे? बॉडीची नीड टेम्पररी. आयची कंटिन्युअस. ऍब्सोल्युटली करेक्ट. आता बॉडीची नीड म्हणजे काय? की मला जेवण पाहिजे. जेवण केलं, संपली नीड, संपली. कपडे पाहिजेत, कपडे घातले, नीड संपली. पण आयची नीड जी आहे कंटिन्युअस हॅपीनेस, हे कधी संपणारी आहे का? नाही. दिस इज द बेसिक, अगेन अनदर वन बेसिक डिफरन्स बिटवीन द नीड ऑफ आय अँड द नीड ऑफ अ बॉडी. गेट इट माय पॉइंट? अँड हिअर द पॉइंट इज दॅट देन व्हॉट आर दॅट ऍक्टिव्हिटीज ऑफ आय. आयच्या ऍक्टिव्हिटी कोणकोणत्या आहेत आणि तो आय स्वतःशी कसा हार्मोनी मध्ये राहतो, सुसंवाद करू शकतो? दॅट इज द मेन पॉइंट इज दॅट. And what is that activity of I? जसं बॉडीची ऍक्टिव्हिटी मी म्हणतो
प्लेइंग रनिंग वॉकिंग दीज आर द ऍक्टिव्हिटीज ऑफ अ बॉडी बरोबर आहे मग आईची ऍक्टिव्हिटी काय असू शकतात मेडिटेशन मेडिटेशन इज ऑल्सो दॅट ऍक्टिव्हिटी ऑफ अ बॉडी बट थ्रू दॅट इफ यू विल हॅव दॅट द पीस इन युअर माइंड देन दॅट इज द ऍक्टिव्हिटी ऑफ आय इज दॅट गेट इट माय पॉइंट बट लेट मी पुट दॅट थॉट विचार करणे कशाची ऍक्टिव्हिटी आहे आय आय बरोबर आहे त्यानंतर इमॅजिनेशन कल्पना करणे कशाची ऍक्टिव्हिटी आहे आय त्यानंतर डिझायर एक टार्गेट डिसाइड करणे कोणाची ऍक्टिव्हिटी आहे आय दीज आर दॅट ऍक्टिव्हिटीज ऑफ आय आता लक्षात आलं आता लक्षात आलं तुमच्या गेट इट माय पॉइंट सो द ऍक्टिव्हिटीज ऑफ आय इज ऑल्सो डिफरंट and the activities of a body is also different so we need to understand aplyala ya topic madhe fakt yach don goshti varti focus karaycha eye ani body eye kasha prakare act karto ani body kasha prakare act karte ani doni combination madhe asyanantar as a human being mun apan kasha prakare act jhala paiche that things we need to understand in this topic this is the basic motto behind this topic is that. Now you can see that understanding the harmony of a eye with the body sayam ata hai hindi madla sanskrit madla word aaya asa it english madhe uchala gele sayam and swast tya paiki mala vartay doni word shi tumhi familiar asal maybe sayam and swast correct sir. appraisal of physical need meaning of a prosperity in a detail Now, what do you mean by that sayam? Sayam is nothing but self-regulation. Sayam is nothing but what? Self-regulation. Now, when I say that body is an instrument of eye, ja arthi mi mantoy ki body hi eye chi instrument ahe, body kiwa eye, tachi pratyek activity body cha madhyamatun complete karto, तर आईची सुद्धा बॉडीच्या बाबतीत काही रिस्पॉन्सिबिलिटी आहेत बघा मी माझं स्टेटमेंट रिपीट करतो ज्या अर्थी आपण असं म्हणतो की बॉडी इज अन इन्स्ट्रुमेंट ऑफ आय बॉडी ही एक इन्स्ट्रुमेंट आहे साधन आहे कोणाचं आहे तर आयचं आहे आय कॅन कम्प्लीट इट्स ऍक्टिव्हिटी थ्रू द बॉडी म्हणजे आयला जी काही ऍक्टिव्हिटी कम्प्लीट करायची तो बॉडीच्या मार्फत कम्प्लीट करतोय त्या अर्थी दॅट आय हॅज अ रिस्पॉन्सिबिलिटी रिलेटेड टू बॉडी म्हणजे आयची पण त्या बॉडीच्या बाबतीत रिस्पॉन्सिबिलिटी आहे मग त्या कोणत्या रिस्पॉन्सिबिलिटी आहेत नर्चरिंग ऑफ अ बॉडी म्हणजे बॉडी नर्चर कर बॉडी फिट ठेवणे दिस इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ आय कारण सिग्नल देणारा कोण आहे करवणारा कोण आहे करता कोण आहे हा आय आहे मग आयला जर त्याची प्रत्येक ऍक्टिव्हिटी बॉडीच्या मार्फत करायची असेल तर बॉडी पहिल्यांदा फिट ठेवणे ही आईची रिस्पॉन्सिबिलिटी आहे अग्री यस सर मग बॉडी फिट ठेवणे म्हणजे नर्चरिंग प्रोटेक्शन ऑफ अ बॉडी इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ आय हे अंडरस्टँड करून घ्या हे लक्षात घ्या नर्चरिंग ऑफ अ बॉडी म्हणजे बॉडीची ग्रोथ झाली पाहिजे मग आपल्याला माहित पाहिजे आईची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपल्याला ही जर बॉडी व्यवस्थित ठेवायची असेल आपले पहिल्यांदा आईला माहित आहे की आपली प्रत्येक ऍक्टिव्हिटी जर कम्प्लीट करायची असेल तर या बॉडीला पहिल्यांदा व्यवस्थित ठेवलं गेलं पाहिजे मग या बॉडीला व्यवस्थित ठेवायचं म्हणजे त्याचं नर्चरिंग व्यवस्थित झालं पाहिजे म्हणजे त्याची जोपासना व्यवस्थित झाली पाहिजे त्याची ग्रोथ जो व्यवस्थित झाली पाहिजे त्याचं प्रोटेक्शन करता आलं पाहिजे ह्या आईच्या रिस्पॉन्सिबिलिटी मग जर आईची ग्रोथ नर्चरिंग व्यवस्थित झाली पाहिजे म्हणजे आईला माहित आहे की काय खाल्लं पाहिजे काय पेलं पाहिजे काय केलं पाहिजे गेट इट माय पॉइंट आणि त्याचं प्रोटेक्शन करणं पण आईची रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे आज तुम्हाला माहित आहे की आता वातावरणामध्ये थंडी खूप वाढलेली आहे मग आय कधी म्हणतो का असं स्वेटर घालू नको कानाला काय बांधू नको काही प्रॉब्लेम नाही
तुला काही त्रास नाही, बॉडीला माझ्या काही त्रास होत नाही असं म्हणताय का कधी? म्हणजे आईला माहित आहे, आईला माहित आहे की जर या बॉडीचा जर चांगला व्यवस्थित युज करून घ्यायचा असेल तर मला ही बॉडी फिट ठेवायची पाहिजे, म्हणजे मला त्याचं प्रोटेक्शन पण केलं पाहिजे. दॅट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ माय नर्चरिंग ऑफ अ बॉडी. बॉडीची चांगली ग्रोथ होण्यासाठी काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे हे आईला समजणं महत्वाचं आहे. आणि मी म्हणतो आज आजचे जे जनरेशन आहे ते हित फेल ठरतंय. म्हणजे काय की सगळ्यांना माहित आहे की बाबा बॉडीला जर व्यवस्थित ठेवलं पाहिजे तर याचा अर्थ रेग्युलर एक्सरसाइज केली पाहिजे, खाणं पिणं झोपणं हे एकदम टाइम टू टाइम पाहिजे तर ती बॉडी फिट राहील. बरोबर आहे. म्हणजे आपल्याला पालेभाज्या खाल्ले पाहिजेत, फ्रुट्स खाल्ले पाहिजे, दूध पिलं पाहिजे हे आईला माहित आहे. हे कुणाला माहित नाही असं कोण आहे का? नाही. मग आपण त्याची तेवढी केअर करतो का? नो सर. दिस इज द पेन पॉइंट. त्यासाठी तर म्हणलं मी आजचं जनरेशन आहे ते हित फेल ठरत आहे. कोल्ड ड्रिंक्स हे पिले पाहिजेत. इट इज इट नॅचरली ऍक्सेप्टेबल थिंग्स? नो सर. नो सर. मग ही बेसिक गोष्ट बघा, आपण आईच्या बाजूने कधीच जात नाही, आपण फक्त बॉडीच्या माध्यमातून जातो. बॉडीला काय चांगलं लागतं? वडापाव चांगला लागतो, समोसा चांगला लागतो, आईस्क्रीम चांगला लागतं. जेवढ्या इंटेन्शननं आपण बाहेर जाऊन हॉटेलमध्ये जेवण करतो, स्पायसी फूड्स घेतो, तेवढ्या इंटेन्शननं आपण कधी जर त्या बॉडीला फिट करण्यासाठी कधी रेग्युलर एक्सरसाइजचा विचार करतो का, किंवा तो इम्प्लिमेंट करतो का, किंवा ते दररोज रेग्युलरली फ्रुट्स घेणे, ज्यूस घेणे, त्याच्याशी जे काही चांगल्या गोष्टी आहेत ते करतो का? आस्क दिस क्वेश्चन टू युअर सेल्फ. नो सर. नो सर. दिस इज द बेसिक प्रॉब्लम. दिस इज द बेसिक प्रॉब्लम. दॅट्स वाय नाउअडेज ऑल ह्युमन बीइंग्स आर फेसिंग द प्रॉब्लेम्स रिलेटेड टू देअर हेल्थ. म्हणून तर आज सगळेजण हेल्थचे प्रॉब्लेम चे शिकार झालेले आहेत. कॉमन झालेलं आहे. बीपी आणि शुगर हा ऑल ह्युमन बीइंग मध्ये कॉमन झालेला आहे. बोलता बोलता सहज मध्ये तो आज माझी 180 साखर आहे, तुझी किती काय? अरे आपल्याला जे दिलेले गोष्टी आहेत याचं नर्चरिंग करणं, त्याचं प्रोटेक्शन करणं ही आपली स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ती डॉक्टरांची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे किंवा ती मेडिसिन घेऊन आपण ते त्याचं प्रोटेक्शन करू शकत नाहीये हे लक्षात येणं ही काळाची गरज आहे. गेट इट माय पॉइंट? सो ऑल ऑफ यू प्लीज थिंक हिअर द सेल्फ इन्व्हेस्टिगेशन, सेल्फ एक्सप्लोरेशन इज रिक्वायर्ड. ज्या ठिकाणी मी सेल्फ एक्सप्लोरेशन रिक्वायर्ड आहे असं म्हणतोय त्यावेळेस ती तुमची आजची टास्क असणार आहे की बाबा नेमकं काय केलं पाहिजे, व्हॉट टू डू हे पहिल्यांदा प्लॅनिंग केलं पाहिजे. अँड देन हाऊ टू डू, नुसतंच एक्सरसाइज करायचं, प्लॅनिंग केलं, उद्या चला 9 वाजता उठले काय उपयोग आहे त्याचा? गेट इट माय पॉइंट? आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलंय सकाळी लवकर उठलं पाहिजे, थोडा एक्सरसाइज केला पाहिजे, फ्रुट्स घेतले पाहिजे. आपण ते करतो का बघ? मला वाटतंय प्रत्येक जणांचा, बघा मी पण त्याला एक्सक्यूज नाहीये, प्रत्येक जण उठला की पहिल्यांदा मोबाईल फोन सर्च करतो कुठे आहे आपला मोबाईल. लक्ष देत आहे? म्हणजे ही जे काय बॅड हॅबिट्स आपल्याला लागून गेलेल्या आहेत आणि या बॅड हॅबिट्स मुळेच आपण पुढे जाऊन कितीतरी रोगांचा शिकार बनणार आहोत हे लिहून घ्या. आणि आता मला सांगा, आत्ताच आपण शिकलो की दॅट आय विल कम्प्लीट इट्स ऑल ऍक्टिव्हिटी थ्रू द बॉडी. मग जर आपली बॉडी जर बॉडीमध्ये जर भरपूर रोग असतील तर आईची ऍक्टिव्हिटी कम्प्लीट होऊ शकतात का? नो सर. जर आईची ऍक्टिव्हिटी जर कम्प्लीट होत नसेल तर आपण कंटिन्युअस हॅपीनेस स्टेट मध्ये राहू शकतो का? बरोबर आहे का? म्हणजे आपल्याला ताप आलाय ना आपण हॅपी आहे,
असं होऊ शकत नाही. आपल्याला बॉडी पेन करत आहे आणि आपण हॅपी आहे असं होऊ शकत नाही. इज इट दॅट क्लिअर? सो दिस इज दिस थिंग्स यू नीड टू कीप इन युअर माइंड. ओके. अँड दॅट प्रोग्राम टू इन्शुअर संयम अँड स्वास्थ. मी आता ते सांगितलं बघा. संयम मीन्स वॉट? बघा आता हा हिंदी वर्ड आहे संयम, म्हणून त्याला मी थोडासा इटॅलिक केलेला आहे. संयम म्हणजे आईला त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटी माहीत असणं, दॅट इज नथिंग बट संयम. बघा संयम आणि स्वास्थ मधला डिफरन्स लक्षात घ्या. आईला त्याची रिस्पॉन्सिबिलिटी, द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ आय, दॅट इज नथिंग बट द नर्चरिंग ऑफ अ बॉडी, प्रोटेक्शन ऑफ अ बॉडी, इज नोन ॲज अ संयम. दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ सेल्फ रेग्युलेशन. अँड स्वस्थ मीन्स वॉट? इफ ऑल द बॉडी पार्ट वर्क ॲज पर देअर एक्सपेक्टेशन, देन दिस इज कॉल्ड ॲज अ संयम. म्हणजे आपले डोळे, डोळ्यांचं काम काय? ते व्यवस्थित कम्प्लीट करतायत. कान, कानाचं काम काय? ते व्यवस्थित काम करतायत. हात, हाताचं काम काय? ते व्यवस्थित. म्हणजे आपल्या बॉडीचे सगळे पार्ट ज्यावेळेस त्याचं त्यांचं त्यांचं काम जर व्यवस्थित कम्प्लीट करू शकत असतील, दॅट इज नथिंग बट स्वस्थ. म्हणजे त्यावेळेस आपण म्हणतो की मी आता स्वस्थ आहे. पण एखादा पार्ट जर त्याचं ऍक्टिव्हिटी जर कम्प्लीट करू शकत नसेल, आता बॉडीमध्ये किती पार्ट आहेत ते तुम्ही बघा, थोडंसं भरपूर पार्ट आहेत, बरोबर आहे. जर एखादा पार्ट, बॉडी पार्ट जर त्यांचं त्यांचं वर्क जर ते व्यवस्थित कम्प्लीट करू शकत नसेल, देन वी से दॅट म्हणजे मला स्वस्थ वाटत नाही असं म्हणतो आपण मराठीमध्ये. हे मला चांगलं वाटत नाही. हा बेसिक डिफरन्स आहे बघा, संयम आणि स्वस्थ. वन्स अगेन आय विल रिपीट, संयम मीन्स वॉट? आयला त्याची त्याची रिस्पॉन्सिबिलिटी, कोणकोणत्या रिस्पॉन्सिबिलिटी आहेत? नर्चरिंग ऑफ अ बॉडी, प्रोटेक्शन ऑफ अ बॉडी, हे माहीत असणं म्हणजे संयम होय. आणि एकदा संयम आला आपल्यामध्ये, आपल्याला संयम लक्षात आला, आईला संयम लक्षात आला, सेल्फ रेग्युलेशन माहित आहे, त्यावेळेस जर बॉडीचे पार्ट त्यांचं त्यांचं फंक्शन जर व्यवस्थित कम्प्लीट करू शकत असेल, तर त्याला म्हणायचं स्वस्थ. गेट इट? सर, गेट इट ऑर नॉट? येस सर. Got that very less response for these things. Sayyam and Shos. Okay. So this is just syllabus. We will elaborate these things. We will go in more discussion with these points. So don't worry about it. This is just the syllabus. Okay. So this is about the second topic. Ata jar tumhi second topic chi jar point baghitla, tar yacha madhe more focus fakta kelela hai I ani body. Get it, my friend? And now, आता तो सेल्फच्या बाबतीत झालं. नाव द थर्ड युनिट विच इज नथिंग बट द अंडरस्टँडिंग हार्मोनी इन अ फॅमिली. आता आपण पहिल्यांदा स्वतःबद्दल सगळं झालं, आता आपण थोडस नेक्स्ट स्टेप्सला जातोय. अँड दॅट इज नथिंग बट हार्मोनी इन अ फॅमिली अँड सोसायटी. आय थिंक येस्टरडे आय डिस्कस दॅट द ह्युमन वॉन्ट्स द गुड रिलेशनशिप विथ दॅट अदर ह्युमन बिईंग ऑल्सो. This is naturally acceptable things, the good relationship with the other human beings. And the good relationship with the other human being is nothing but the family as well as in the society. We all want that the good relation with every human being. But does it happen nowadays? No. No, no sir. We have the lot of problems with the other human beings. And the basic reason is that understanding. Only understanding. Right understanding. त्यामुळे आपण गेल्या लेक्चरमध्ये आपण त्याला फर्स्ट प्रेफरन्स दिलेला आहे. Forget about society. We don't have the good relationship with the family members. Nowadays, this is the basic problem. आपलं भावाबरोबर भांडण असू शकतं, बहिणीबरोबर भांडण असू शकतं, आई वडिलांशी आपल्या बरोबर भांडण असू शकतं, बरोबर आहे. सो इट मीन्स दॅट इफ वी ऑर आय कॅनॉट क्रिएट द स्ट्रॉंग रिलेशनशिप, हेल्थी रिलेशनशिप विथ माय फॅमिली मेंबर, देन फॉरगेट अबाउट इन द सोसायटी इज दॅट.
then what is the basic problem? The problem is that the values are upset. Then what are the values are required over there? The total 9 values are there. What are these values? The few values I can remember, one is the trust. Trust is the foundation value of all human relationship. Trust. ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो विश्वास. आता तुम्ही प्लेन अँड पेन अँड पेपर घ्या आणि सांगा मला, किंवा तुम्हीच लिहा, तुम्हीच सेल्फ इन्व्हेस्टिगेट करा, की असा कोणता व्यक्ती आहे की ज्याच्यावरती माझा 100% विश्वास आहे. 100%, 1% नाही, 0.5% सुद्धा अविश्वास नसला पाहिजे. That's why I say that the trust is the foundational value of all human relationship. Relationship matla ha foundation value hai. First is the trust, vishwas. Now you try to analyze yourself and try to find out, is there any one person on which I have 100% trust? Get it, my friend? आणि आता ही फाउंडेशन व्हॅल्यू म्हणतोय, अजून 8 व्हॅल्यू आपल्याला बघायच्या आहेत. आणि आपण आताच विचारात पडलोय की आता कोणाचं नाव लिहायचं म्हणून. मे बी असा विचार तुमच्याकडे येत असेल. इज इट राईट? वेदर आय एम करेक्ट ऑर नॉट? येस ऑर नो? येस सर. म्हणजे पहिल्या व्हॅल्यू मध्ये जर आपण प्रॉब्लेम म्हणजे असं विचार करत बसलो की आता नेमकं कोणाचं नाव असावं याच्यामध्ये, म्हणजे तिथंच आपण फेल ठरतोय की आपला ट्रस्ट आहे कोणावरती. गेट इट माय पॉइंट? दुसरी व्हॅल्यू आहे रिस्पेक्ट, आदर. आपली संस्कृती सांगते की मोठ्यांना रिस्पेक्ट केला पाहिजे, परंतु याच्यामध्ये पण मी सांगतो एज मॅटर करत नाही. रिस्पेक्ट, we must have the respect with all human beings. Aaye ka respect? All human beings matlab no. Mag tithe jar apan asa manat asel aplya peksha kami aplya gharam madhe ek lahan mula asu shaktat baga, lahan mulana mhanto e tula kay karte tuja, this is not a respect. अरे त्याला कळत नाही, तो लहान आहे हे आपल्याला माहितच आहे ना. तो लहान आहे, त्याची बुद्धी तेवढी नाहीये, हे आपल्याला माहित असताना सुद्धा आपण का तसं म्हणायचं, मग तुला काय कळत नाही, तू याच्यात भाग घेऊन जा. किंवा आपला एखादा मित्र असतो, असतो थोडासा तसा, थोडासा वेगळा, ए ह्याला काय समजत नाही, जाऊ दे, याचा काय उपयोग नाही. अरे आपण अंडरस्टँड करून घेतलं पाहिजे ना बाबा, किंवा आपण त्या लेवल पर्यंत त्याला आणलं पाहिजे. दिस इज माय माय रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे फेल कोण ठरतंय, आपण का ते लहान मूल का तो मित्र? आपण. आपण हे लक्षात येणं फार गरजेचं. म्हणजे तेवढ्या डेप्थ पर्यंत आपला विचार असणं फार गरजेचं आहे. लक्षात येत आहे? आणि त्याच्यासाठी काय पाहिजे की आपल्यामध्ये थॉट असा पाहिजे की दॅट ऑल ह्युमन बिईंग्स आर सेम. म्हणजे कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही. आपली ऍक्च्युली ना, मला थोडासा त्या आपल्या, म्हणजे अजून बघा, माझं मत सांगतो की आपले जे काही आजोबा असतील किंवा वडील असतील, ते सुद्धा आपल्याला सहज म्हणून जातात, तुझ्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे खाल्ले म्हणतात का नाही. मला मला असं वाटतं की ते त्या ठिकाणी ते डिमोरलाइज करतात. म्हणजे मी रॉंग असू शकतो, बरोबर आहे का? हा मान्य आहे. मान्य हे आहे की आमच्यापेक्षा, आपल्यापेक्षा मोठे जे आहेत त्यांचा एक्सपिरियन्स मोठा आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे, आपण त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे. नो डाऊट अबाउट इट. बरोबर आहे? मग जर एज जर मॅटर करत असेल, एक्सपिरियन्स जर मॅटर करत असेल, तर 16व्या वर्षी ज्ञानेश्वरांनी एवढी मोठी ज्ञानेश्वरी लिहिली कि जी आजपर्यंत सगळेजण त्याचं रिडिंग करतायत, वाचन करतायत, समजून घेत आहेत, मग इथं एज कसं मॅटर करत?
हिता एक्सपीरियंस कसा मैटर करत नाही. लक्षात येतंय? मग इथं उन्हाळा आणि पावसाळ्याचा काय संबंध येतो? दिस इज द पॉइंट, दिस इज द पॉइंट वी नीड टू अंडरस्टँड. गेट इट माय पॉइंट? दॅट्स वाय आय से दॅट द सेकंड व्हॅल्यू इज नथिंग बट द रिस्पेक्ट. कुठल्याही एज असेल, माझ्यामध्ये एज नाहीये, कॅटेगरी येत नाही, कुठल्याही प्रकारचा डिफरन्स येत नाही. We must have the respect with all human beings. The second value. Asha total 9 values hai. Mi ata sagya value ite explain karat basat nahi. But that is the point we need to understand here. Understanding harmony in a family as well as society. And the next point is that harmony in human-human relationship. These 9 values we need to understand here. Just try to see that. That understanding harmony in the family. The basic unit of a human interaction. Because we are the part of a family first. And then society. The extension of a family is called as a society. कारण आपण पहिल्यांदा आपल्या फॅमिलीचा घटक असतो आणि त्याच्यानंतर आपण सोसायटीचा घटक बनतो. गेट इट माय पॉइंट? दॅट्स वाय हिअर द सेंटेन्स इट इज रिटन हिअर द बेसिक युनिट ऑफ ह्युमन इंटरॅक्शन. कारण आपलं पहिलं इंटरॅक्शन जे चालू होतं ते फॅमिली मेंबर बरोबर चालू होतं आणि देन सोसायटी बरोबर चालू होतं. अंडरस्टँडिंग व्हॅल्यूज ऑफ ह्युमन ह्युमन रिलेशनशिप मिनिंग इज अ न्याय. आता ही हिंदी वर्ड आला बघा, त्याचा NYAYA न्याय, लक्षात ठेवा वर्ड. अंडरस्टँडिंग ह्युमन व्हॅल्यूज इन ह्युमन ह्युमन रिलेशनशिप मीनिंग ऑफ न्याय अँड प्रोग्राम फॉर इट्स फुलफिलमेंट टू इन्शुअर उभय तृप्ती. हा पण पुन्हा शब्द हिंदी मधला आला, उभय तृप्ती. ट्रस्ट, विश्वास, रिस्पेक्ट, ज्याला आपण म्हणतो सन्मान, as the foundation value of a relationship. Atta just me explain here. So this is the point we need to understand here. Understanding the meaning of vishwas, manje trust, difference between intention and competence. Atta yachat bolne jo khup hai. Lakshat yete. Mi jar bolat rahilo tar khup vel lageli tar to paryant fakt tumhi he points lakshat yachi. आपल्याला आता याच्यामध्ये दुसऱ्या टॉपिकमध्ये फक्त आपण आय आणि बॉडीशी रिलेटेड बोललो. तिसऱ्या टॉपिकमध्ये आपल्याला फॅमिली मेंबर आणि सोसायटी बरोबर जे काय असणार आहे त्या व्हॅल्यूज आपल्याला या ठिकाणी शिकायचे. अंडरस्टँडिंग द मिनिंग ऑफ सन्मान, डिफरन्स बिटवीन द रिस्पेक्ट अँड डिफरन्शिएशन, दॅट अदर सायलेंट व्हॅल्यूज इन रिलेशनशिप. अंडरस्टँडिंग दॅट हार्मोनी इन अ सोसायटी, सोसायटी इज बिईंग दॅट एक्सटेन्शन ऑफ अ फॅमिली. समाधान, समृद्धी, अभय, सहअस्तित्व ऍज द कॉम्प्रिहेन्सिव्ह ह्युमन गोल्स अँड व्हिज्युअलायझेशन ऑफ युनिव्हर्सल हार्मोनियस ऑर्डर इन सोसायटी, अनडिवायडेड सोसायटी, अखंड समाज, युनिव्हर्सल ऑर्डर, सर्वभौम स्वास्थ्य, सर्वभौम व्यवस्था, फ्रॉम फॅमिली टू वर्ल्ड फॅमिली. म्हणजे या टॉपिकमध्ये थोडस जर याचं इंटेन्शन सांगायचं झालं तर या टॉपिकमध्ये आपण फॅमिली अँड देन सोसायटी बद्दल जे काय शिकायचे ते या टॉपिक मध्ये आपण शिकणार आहोत. म्हणजे दुसऱ्या टॉपिक पासून थोडीशी पुढची स्टेप्स आहे ती म्हणजे आपण शिकणार आहोत फॅमिली मेंबर बरोबर कसं राहिलं पाहिजे आणि देन सोसायटीमध्ये आपण कसं असलं पाहिजे. दीज थिंग्स वी आर गोइंग टू डिस्कस इन दिस टॉपिक. इज इट दॅट क्लिअर? ओके, सो आय थिंक दॅट द टाइम इज ओव्हर. So within 1 minute we will stop here. And the last topic is understanding harmony in a nature and that existence. Ata puna pudchi step pahilanda apan swata baddal bollo, tyanantar apan family ani society baddal bollo, ani ata apan sarvajan jyache ghatak ahot te manje nature and that existence, yacha baddal apan je bolnar ahot ते शेवटच्या टॉपिक मध्ये बोलणार आहोत. इज दॅट क्लिअर?
So with the help of this, today we stop here. Again, in next session, definitely we will start that session with this unit number 4, and then the syllabus part is over, and then we will go in detail topic wise. Okay, so this is just the syllabus. Okay.